हॅलो वेलकम गाईज मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच कावेरी डिजिटल फोटो स्टुडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो आपण मागवला आहे कीबोर्ड आणि माऊस RGB लाईटवाला. आपल्या दुकानावरती होता तो साधा कीबोर्ड आणि माऊस होता. तर थोडासा त्या कीबोर्डमध्ये सेकंड हँड कीबोर्ड असल्यामुळे तर कीबोर्ड व्यवस्थित चालत नव्हता. तर आपण फायनली नवीन ऑर्डर केली होती ॲमेझॉनवरती सुद्धा बिग बिलियन डे चालू होता. तर त्या बिग बिलियन डेमध्ये आपण सुद्धा ऑर्डर केली होती कीबोर्डची. आपला कीबोर्ड आला आहे, आपण कीबोर्ड जो मागवला आहे तो आपण ॲमेझॉनचाच मागवलेला आहे. ॲमेझॉन बेसिकचाच कीबोर्ड मागवलेला आहे. तर चला तर मित्रांनो, आपल्याला ॲमेझॉनवाल्याचा कॉल आला होता. आपल्याला त्यांनी खाली बोलवलं आहे मार्केटमध्ये. चला जाऊया पटवडा कीबोर्ड घ्यायला आणि तोपर्यंत तुम्हीसुद्धा आनंद घ्या. फायनली मित्रांनो जाऊया पटवड आपलं कीबोर्ड घेण्यासाठी. आणि आपला हा छोटासा हार्ससुद्धा आपल्यासोबत मी तुम्हाला गणपतीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवला होता. हर्षला चालू आपण पटापट जाऊया कीबोर्ड घ्यायला. मित्रांनो पाहू शकता आपला कीबोर्ड आणि माऊस याच्यामध्ये आलेला आहे. तर आपला छोटासा हर्ष आहे. या हर्षने पकडलं. याच्या वजनापेक्षा ते कीबोर्ड जास्त मोठं आहे, पण शेवटी त्यांनी पकडलेलाच आहे. तर चला पटपट जाऊया दुकानावरती आपल्या शॉपवरती आणि याची अनबॉक्सिंगसुद्धा करूया आपला नवीन कीबोर्ड आणि माऊसची. बघूया कसा येतो आहे कसा नाही. आपण फायनली तर आपण जसं कीबोर्ड मागवलेला आहे तो ॲमेझॉनचाच मागवलेला आहे. ॲमेझॉन बेसिकचाच कीबोर्ड मागवलेला जसं मी सांगितलं होतं तुम्हाला. चला पटापट जाऊया शॉपवरती आणि अनबॉक्सिंग करूया. आपण आपल्या आले शॉपमध्ये. शॉप तर तुम्हाला माहितीच आहे, मी गणपतीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं. पुन्हा एकदा आपला शॉप आहे. आपण हा आपला कीबोर्ड आणि माऊस याच्यामध्ये. चला तर पटापट करूया आपली अनबॉक्सिंग. बघूया कसं प्रोडक्ट्स पाठवलं ॲमेझॉनमध्ये मी कसं. तुम्ही पाहू शकला आपण ॲमेझॉनचा ते बॉक्स होता त्याचा सील ब्रेक केलेला आहे आणि कीबोर्डसुद्धा ओपन आपण केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हळू सावकाश. हा आपला कीबोर्ड आहे आणि हर्ष आपल्याला हेल्प करतो माऊस द्यायला. आणि हा आपला माऊस आहे. हे आपण दोन्ही प्रोडक्ट मागवले होते ॲमेझॉनवरनं आणि ॲमेझॉन बेसिकच आहेत हे दोन्ही पण प्रोडक्ट. चला तर लावूया आपला. बघा आज असा आपला बाजूला सिस्टम आहे. लावूया पटापट सिस्टमला लावून बघूया कसा येतो आहे कसा नाही कलर तुम्हाला सुद्धा दाखवतो. चला तर पटापट आपण सिस्टमला लावूया. तर फायनली मित्रांनो आपण आपल्या सिस्टमला आपला जसं की आपण बोलतो आपली सिस्टम आहे ही. इथे सुद्धा आपण कीबोर्ड लावलेला आहे. आपला कीबोर्ड आणि हा आपलं इथे माऊससुद्धा आहे. सकाळची वेळ असल्यामुळे इथे लाईट्स वगैरे दिसत नाही, तर तरी पण मी लाईट्स दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो. पाहू शकता तुम्हाला दिसत असेल तर छोटीशी लाईट्स इथे दिसते. रात्री मी पुन्हा एकदा व्ह्यू तुम्हाला दाखवेल या कीबोर्डची RGB लाईटमध्ये की आपला कीबोर्ड आणि माऊस कसा दिसतो आहे ते. याचा एक मी छोटासा एक स्लाईड व्हिडिओसुद्धा करतो लाईट चालू करून. बघा कसं दिसतं आहे कसं नाही. तुमचाही रिव्ह्यू सांगा. तुम्ही मागवला असेल ॲमेझॉनवरनं ॲमेझॉन बेसिक लाईटवाला कीबोर्ड आणि माऊस, तर तुमचासुद्धा रिव्ह्यू सांगा कसा आहे कसा नाही माऊस, की मलासुद्धा कळेल की आपला ब्लॉग्स आपले सबस्क्रायबर बघतात की नाही. मित्रांनो आपण दुपारी कीबोर्ड आणला होता. मग आपण मस्त की चांगला यूजसुद्धा करतो आहे. 3 ते 4 तास झालेत आपल्याला कीबोर्ड यूज करता. कीबोर्ड खूप स्मूथली आहे आपला जसं आपण कीबोर्ड आणि माऊस दोन्ही पण गेमिंगसुद्धा मागवला होता. आपला काही दिवसामध्ये आपण एडिटिंगसुद्धा चालू करणार होतो, व्हिडिओ एडिटिंग. कारण आपला शॉपच फोटोशॉप असल्यामुळे आपण व्हिडिओ एडिटिंगसुद्धा चालू करणार आहे. तर त्यासाठी हा मी कीबोर्ड आणि हा माऊस गेमिंगसाठी घेतला होता. याच्यामध्ये खूपच कीबोर्ड तर खूपच मस्त आहे. त्याचे बटणंसुद्धा खूप स्मूथ आहेत. आणि माऊसबद्दल सांगायचं झालं तर माऊससुद्धा एकदम स्मूथली आहे.
आणि थोडंसं माऊस बघायला गेलं तर एक माऊसमध्ये सेन्सर लाईटसुद्धा आहे. आपण हात लावला तरच ती आतमधली लाईट भेटते, नाही तर माऊसच्या आतमधली लाईटसुद्धा बंद असते. तर मस्त आहे की माऊस आणि कीबोर्ड आहे. ॲमेझॉनचा बेसिक आपण मागवला होता. प्रोडक्ट तर बेस्टच आहे. मी तर तुम्हाला दाखवलं तर तुम्हीसुद्धा मला सांगू शकता तुमच्यातला कोणी घेतला असेल हा माऊस आणि कीबोर्ड, तर मला नक्कीच सांगा तुमचा माऊस आणि कीबोर्ड अजूनपर्यंत कसा जातो आहे. मी तर चांगलेच रिव्ह्यू देणार आहे. तर तुम्हीसुद्धा ब्लॉगला कंटिन्यू ठेवा आणि आपले ब्लॉग्स आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो तुम्हाला विसरू नका तुमच्या भावाच्या चॅनलला. आणि सबस्क्राईबचं ते लाल कलरचं जे बटन असतं ते सुद्धा दाबायला विसरू नका आणि त्याच्यासोबत बेलायकनची घंटीसुद्धा दाबायला मित्रांनो विसरू नका, कारण तुमच्या भावाचा चॅनल हा नवीन आहे. तर फायनली मित्रांनो आपण आपला ब्लॉग इथं एंड करत आहोत. आपण काल तुम्ही पाहिलं तर आपण काल नवीन मोबाईलचा सुद्धा ब्लॉग सोडला होता आणि आता आपण आपल्या स्वतःच्या स्टुडिओसाठी आपण कीबोर्ड आणि माऊस घेतला. तो सुद्धा आपण छोटासा एक मिनी ब्लॉग तुम्ही बोलू शकता तो सुद्धा आपण केलेला आहे. चला तर भेटू आपण उद्या नवीन आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, सुरक्षित राहा मित्रांनो. टेक केअर, बाय.